हरे कृष्णा सकडांकई सकडांकई राधाष्टमीचे खूप खूप बधाई. फुडली वारूच आम्ही राधाष्टमी सेलिब्रेशन केलेलं आसा. वापास आम्ही ते शुभ मंगल कार्यक्रम वापास आम्ही झूमारी सेलिब्रेशन करता सज्जी. आता सुरवेक प्रप्रथम जावन परम देवोत्तम पुरुष कृष्णाला उडगास करताची, मागीर आमगेले गुरु परंपरेचे सक्कडे गुरुवर्यांगेल उडगास करताची, मागीर हांगासर मालगड्याले सक्कडाले आशीर्वाद घेताची आयचे कार्यक्रम स्टार्ट करूया. फर्स्ट मंगलाचरण म्हणचे येतस विष्णू पै. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकय चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वापदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणरघुनाथान्वितं तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादा सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते जय श्री कृष्ण. नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंदा श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्त वृंदा. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे. मस्त धन्यवाद विष्णू पै. आता श्री श्री राधा कृष्ण म्हण सांगल्यार कोण आगोत ना. सक्कडांकय राधे कोण म्हण गोतस, कृष्णा कोण म्हणे गोतस नवा. आता आमगेल श्रीला प्रभुपादाले कृपे निमित्त सगळे प्रपंचदाद्यंत सक्कड देशात तांकां प्रत्येकल्यांकय राधे कोण कृष्णा कोण गोतसची. जाल्यार आमी चर्ते जावन कृष्ण तत्वाची केपणी आयकल्यांची भगवद्गीत गोतस भागवतम आयकल्यांची आयकता आसतांची. जाल्यार राधेले तत्व राधेल ಬಗ್ಗೆ ಪುರ आयकुची उणेनवा. सो ते आमकां कांय राधेल तत्व गोत नातिल्ली मीत एस्पेशली
ಸೌತ್ ಇಂಡಿಯನ್ಸ್ ಅವೆ ಆಮಚಿ ಗಲಂಕಂತೂ ಮಸ್ತ್ ಗೊತ್ತುನಾ ಮಕ್ಕಂತೂ ಕಾಯಿ ಗೊತ್ತುನಾ ಜಲರ್ ವೈ मुरलीधर प्रभून ऑपॉर्च्युनिटी दिलेल खातीर कसकी थोडेची वाजून जिके स्टडी कोरनेवन एक थोडे कसकी दोनी पॉइंट तुमका सांगू वता तितलेची सो राधा तत्वम ಗೊತ್ತುನಾ ತಿಲ್ಲಿಮಿತ ನಮ್ನೆ ನಮ್ನೆ ತಪ್ಪು ತಪ್ಪು ಕ್ವಶನ್ಸ್ आमक राधे आणि कृष्णाले ದಂಪತಿಲ್ वैरेट असता आत ऍक्च्युली कसं म्हळारी राधे लेकरू पेना अशी आम्ही कृष्णाक पावच्याक संभव ना आम्ही केदाय जप करच तसले हरे कृष्णा महामंत्राचे हरे म्हळारी राधा राणीची आम्ही म्हणचे राधा राणी एंगेज मी इन युअर डिवोशन कृष्णास डिवोशनल सर्व्हिस म्हणून सांगलं हरे कृष्णाक राधेल नाम आपयला मात्र ऐकूच के त्या नमुने पॉवरफुल आता मी सुरवेक एक कीर्तन ऐकूया ते जय राधे जय कृष्ण जय वृंदावन म्हणून सांगू येता संची भक्तीन डॉक्टर कामाक्षी हे कृष्णदास पादांगन बरयले श्री व्रजधाम महिमामृತ म्हणलेले बुकाचे संस्कृत अरसचे हरे कृष्णा माताजी तुम्ही शूर करे हरे कृष्ण माताजी जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्यामा कुंड राधा कुंड गिरि गोवर्धन कालिंदी जमुना जय जय महावन श्यामा कुंड राधा कुंड गिरि गोवर्धन कालिंदी जमुना जय जय महावन जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन केशे घाट वंशी बट द्वादश कानन जहाँ सब लीला कोयला श्री नंद नंदन केशे घाट वंशी बट द्वादश कानन जहाँ सब लीला कोयलो श्री नंद नंदन जयो राधे जयो कृष्ण जयो वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय श्री नंद यशोदा जय जय गोपगण श्री दामादि जय जय धेनुवत्सगण
जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय वृषभानु जय कीर्तिदासुन्दरी जय पौर्णमासी जय अभिरानगरी जय वृषभानु जय कीर्तिदासुन्दरी जय पौर्णमासी जय अभिरानगरी जयो राधे जयो कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय जय गोपेश्वर वृंदावन माझा जय जय कृष्ण सखा बटुद्विज राजा जय जय गोपेश्वर वृंदावन माझा जय जय कृष्ण सखा बटुद्विज राजा जयो राधे जयो कृष्ण जयो वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय राम घाट जय रोहिणी नंदन जय जय वृंदावन बासी जता जान जय राम घाट जय रोहिणी नंदन जय जय वृंदावन बासी जता जान जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय द्विज पत्नी जय नागकन्यागण भक्ति तेजहारा पाइनो गोविंद चरण जय द्विज पत्नी जय नागकन्यागण भक्ति तेजहारा पाइलो गोविंद चरण जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्रीरास मंडल जय जय राधा श्यामा जय जय रास लीला सर्व मनोरमा श्रीरास मंडल जय जय राधा श्यामा जय जय रास लीला सर्व मनोरमा जय राधे जय
कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जय जयोज्ज्वल रस सर्वरस सारा परकिया भावे जहाँ ब्रजेते प्रचार जय जयोज्ज्वल रस सर्वरस सारा परकिया भावे जहाँ ब्रजत प्रचार जयो राधे जयो कृष्ण जयो वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन श्रीजानवपाद पद्म कोरिया स्मरण दीन कृष्ण दास को हे नाम संकीर्तन श्रीजानवपाद पद्म कोरिया स्मरण दीना कृष्ण दास को हे नाम संकीर्तन जय राधे जय कृष्ण जय वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन जयो राधे जयो कृष्ण जयो वृंदावन श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण मस्त मस्त धन्यवाद माताजी आमगेले प्रोग्रामाचे स्टार्टिंग भारी लायकून तुम्ही स्टार्ट केलेलं असं सकडे आत्ता दकोनो लास्ट ते आम्ही वृंदावन कॉन्शियसनेस अंतू असचे आणि पुरे जन वृंदावन अंतू असचे आणि 1 घंटा लास्ट आम्ही वृंदावन परिक्रमा वय करूया जैनवा हा 1 मिनिट ऑनलाईन परिक्रमा मस्त थँक्यू डॉक्टर कामाक्षी माताजी Thank you for the opportunity. अशी भागवत पुराण कोकणी तो ಏವನ್ ತತ್ತವಳಿ ಕೀರ್ತನ್ ಪುರೆ सांगतारापाची हरे कृष्ण आता नेक्स्ट कार्यक्रम पुरे जन व्हिडिओ पळयतासची सना सना चेडू क्रिस्टू राधे जाव गायलेची पुरे जन राखून रबलेंचे बॉक येता ನಂಗೆ स्टार्ट जाता म्हण आता नेक्स्ट कार्यक्रम तांगे डान्सची तज्जी पुढे एक सान कहाणी सांगता राधेल जन्माचे ताजी मागीर डान्साचे कार्यक्रम स्टार्ट करया डान्सा चेडू पुरे व्हिडिओ ऑन करून रेडी जायाची आता पुढले वारू आम्ही रेवती प्रियाई माताजीन सांगिल ऐकलेलं असं राधेल जन्म बरसानान तू कशी जाल्ले म्हणून व्हडले गोल्डन 1000 पेटल्साचे गोल्डन भांगरा बಣ್ಣाचे लोटस पेटल्स अंतू तिगेले जन्म जालेलं असं अनेक काणे ब्रह्मांड पुराण म्हणून तंत दखून कसं काणी म्हणून सांगलारी पुढे एक पंत सूर्य देव असनवा सूर्य देव येवन तपस करून गोलोक स्वामिनी राधा राणीला वचून सांगते
म्हाका तूं मेगल धू जावन येवका म्हण आश आसा येतवा ताकाची तागेले आशे खातीर नेक्स्ट द्वापर युगांतू सूर्यदेव वृषभानु महाराज जावन येता राधा राणी राधे जावन तेगेले पुत्री जावन येवका म्हणून प्लॅन आसता तो वृषभानु महाभानु म्हळ्यार तेंचे रायाले पूत जावन येवन आसता आनी कीर्तिदा राणी बिंदू महाराज आनी मुकुरा म्हळ्यार पुत्री जावन येवन आसता ते हे ब्रह्मांड पुराणांत कशें म्हणला म्हळ्यार तिगेल जन्म बरसानांत न्हय रावल म्हळ्यार एक गांव आसा ते महावन गोकुला लागींच आसा थंय जाल्ला म्हण सांगून सांगिल्लें आसा सो ते तांकां वाटीक जाले वृषभानु महाराज आनी कीर्तिदा महाराणीक तांकां मस्त काल जाल्यार वय संतानो ना तशी तो मस्त बेजारारी डेली थंय गोवर्धनान तो कात्यायिनी पर्वत मंदिर म्हण आसा थंय कात्यायिनी माते लागीं आशीर्वाद दिवच्याक प्रार्थना करूंक डेली सद्दां वचीसले हागेले एक विनम्र भाव पळोवन कात्यायिनी मातेक भारी खुशी जातके ताकाची ती म्हणतके हरे नाम विना वत्स कर्णशुद्धेन जायते म्हण सांगतके वृषभानु महाराज कानु फस्ट शुद्धी करका कंचान हरे नामांतू फस्ट हरिनाम घे मागिरी तुका संतान प्राप्ती जावचे म्हण सांगतके ताका तो गुरुक सोदून यमुना न्हंयत लागीं एक आश्रम आसतकी कृतुमुनी म्हळ्यार मुनील आश्रम आसतके थंय वचून तांगे लागीं दीक्षा घेतके खंयची मंत्र दीक्षा घेत गोतस्वा हरे कृष्ण महामंत्र दीक्षा घेवचके मस्त जनान म्हणचेस हे हरे कृष्ण हरे रामा पुरय चैतन्य महापुर मुनेत्तर दिलेले ते इस्कॉनाचे अशी तशी नाही द्वापर युगांतूची वृषभानु महाराजाची हेंची मंत्राचे दीक्षा मेळेल आसा हे मंत्र केल्लेले नवे नवे आयिल्ले इस्कॉनाचे मात्र नाही सनातन राधे कृष्णाल गोलोका वृंदावनांतू हेंची मंत्र चलता अशे हे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे इति षोडशकं नाम्नं त्रिकाल कल्मषापहं नत्परतोपाय सर्ववेदेषु विद्यते सक्कड वेदा सार कसं की कंचित त्रिकालांत केल्लेल दोष वय हे षोडश नाम आशिल्ले हरे कृष्णा महामंत्र सांगलारी वत्ता म्हणून तुम्ही पुरे जन लेखता भागवत पुराण कोंकणीचे डेली चॅन्टिंग ग्रुप सारी आसाची म्हण सांगून मस्त लकी आम्ही पुरे हे असल एक मंत्र महामंत्र पॉवरफुल मंत्र आमक पुरे मेळलेले आसा हाचे सदुपयोग सदैव करता राब्या ते मंत्र मोण जप कोन मागीर कसं जातके कात्यायिनी मातेक भारी खुशी जातके ती वृषभानुक खुशी जावन एक व्हडले गोल्डन अंडाकाराचे एक दितकी लोटस तांतू दाखून राधिकाले अष्टमी दिवसू प्राकट्य जाता म्हणून अनेक जन्मा बगे काणेस राधा राणी की जय महाराणी की जय अते पद आणि डान्स कोरे तसची आमगेले चिडना पिडना बाब हरे कृष्णा चढवानो हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा माताजी प्रथम वीडियो ऑन करी हरे कृष्णा प्रभुजी तुम्ही प्ले करेत पद
बरसाने वाली की जय जय जय, वृषभानु दुलारे के जय जय जय, बोलो वृंदावनेश्वरी के जय जय जय, राधा रानी के जय, महारानी की जय, बोलो बरसाने वाली की जय जय जय, राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय। गौरांगी की जय है, मांगे की जय, वृषभानु कुमारे के जय जय जय, ब्रज रानी की जय, ब्रज देवी की जय, गिरगिदा दुलारे के जय जय जय, राधा रानी की जय, महारानी की जय, बोलो बरसाने वाले की जय जय जय, राधा रानी की जय, महारानी की जय, बोलो बरसाने वाले की जय जय जय, गोविंद जय जय, गोपाल जय जय, गोविंद जय जय, गोपाल जय जय, राधा रमण हरे गोविंद जय जय, राधा रमण हरे गोविंद जय जय। राधा रानी की जय, महारानी की जय. सुपर डुपर चढवानो राधा राणी क आणि कृष्णाक मस्त खुशी जावन अशें पुरो भारी चंदकोन तुम्ही केलेलं असं. एक वार दकून तुमगेल घरांत वे केन्नाय राधा राणी की जय, महाराणी की जय म्हणून गुंतच इले पुराय जनार तोंडांत म्हण मागोत्स. हाजी मागशी अशे सूत्रधारी सुषमा माताजी तीन एक वार दकून कितली चंद कोण शिकयला म्हळ्यार चेडू केन्नाय राखून रपचे. सुषमा माताजी केदन येता केदन शिकयता मेगेल पूतू हंग बिबू पै बनसनु ताण निम्गुचे पल्ली समेत की ಡ್ಯಾನ್ಸ್ ಪ್ರಾಕ್ಟೀಸ್ तयार बुरे लायक कोण सुषमा माताजीन शिकयला सर. सुषमा माताजी तुम्ही आसवा. धन्यवाद माताजी. सो मस्त थँक यू व्हेरी चंदकोन मच. केलेलं असतं. हर एक चेडूवान मस्त चंदकोन केलेलं असतं. हरे कृष्ण. चेडूवांक आणि तांगेले पेरेंट्स आक एस्पेशली मस्त मस्त ಧನ್ಯವಾದ ಅನಂತ ಅನಂತ ಧನ್ಯವಾದ. अशी तातावळी विंगड विंगड सेलिब्रेशन्स आमगेल भागवत पुराण कोंकणींत झूम ऑनलाईन सेलिब्रेशन जाता असता. तुम्ही सक्कड आणि केदनाय भाग घेवका म्हणून निमगून घेता. अनंत अनंत धन्यवाद. आता जन लेखताची एस्पेशली आम्ही पुरे आमकां राधेल बगे चड गोतना ना. राधे म्हळ्यार एक सामान्य स्त्री बरसाना राबता आशिल्ली
कृष्णा लोटो आसता अशें म्हणून पुराय लागताचे आमकां राधा तत्व कांय गोतना तशें जावन सत्य कसन हें म्हणून गोतना बद कसन म्हळ्यार राधा तत्व आमी कळचे प्रयत्न करता एक चैतन्य चरितामृतांत कसन म्हणला म्हळ्यार राधा पूर्ण शक्ती कृष्ण पूर्ण शक्तिमान दुई वस्तू भेद नाही येही शास्त्र प्रमाण म्हणून शास्त्र प्रमाण दितके कसं की राधा राणी कृष्णाले अंतरंग शक्ती आल्हादिनी शक्ती म्हणून ती नेवची कसं लाग प्रकट जावन नेवची कसं लाग म्हळ्यार कृष्णाक आनंद दिवच्याक आनी तागेले सेव करच्याक म्हण सांगून गोपाल तपानी उपनिषद सांगता हे संसारांत तू खंयची पुराय देवी आसनवा देवी पार्वती दुर्गा आनी इवन द्वारकाधीश कृष्णाल बायलो रुक्मिणी सत्यभामा सकडे राधाले अंशावतार ताजे श्लोक रूप गोस्वामी त्यांनी सांगताची तस्यदा प्रकृती राधिका नित्य निर्गुणात यस्य अंशे लक्ष्मी दुर्गा आदिक शक्ती म्हणून सांगून सक्कडे देवी पुरे जन राधेलेच अंश अवतार म्हणून सांगून आणि सक्कडे लेखताची ऍक्च्युली लक्ष्मी स्वरूप राधा राणी म्हणून नाही लक्ष्मीची राधा राणीले स्वरूप आणि मस्त जन आमची गेल्या निमगुचस हे तुम्ही इस्कॉन अंतू राधा कृष्ण कसला दवरचे राधेक आणि कृष्णाक वार्डिक जायन नव्हे मस्त जन निमगुचस इस्कॉन वचून आयल कुडले बाहेर आयल कुडले मस्त जन कमेंट मारस म्हाका मस्त जन निमगेला ऍक्च्युली विश्वरूप प्रभून एक 2 वर्षा पुढे एक सेशनांत सांगितलं राधे आणि कृष्णाक वृंदावनांत 5 पंत वार्डिक जाला की विंगड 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 लिहिले एक पौर्णमसीला अध्यक्षतेंतू ब्रह्माल अध्यक्षतेंतू नंद महाराजाने यशोदाला तशी 5 पंत वार्डिक जाला की आणि कृष्णाले विंगड बायली पुरे राधेले अवतार अस राधेलेचे अंश अवतार अस सो आमकां हाजे ಬಗ್ಗೆ पुरे डाऊट आसचा नज आता मी मुखारचे पद पळया ते रूप गोस्वामी पाद हांनी बरयले स्तवमालाचे राधिका स्तव हाजे राधे जय जय माधव दाईते म्हणून आमकां सांगून पद सांगू येता सची भक्तीन श्रीमती ममता शेणे माताजी हरी बोल माताजी हरे कृष्ण हरे कृष्णा फर्स्ट ऑफ ऑल हांव सगळ्यांक नमस्कार करता भागवत पुराण कोंकणी टिमाक आणि स्पेशल नमस्कार आमगेले मुरलीधर चरणदास प्रभुजीन म्हाका हो एक ऑपॉर्च्युनिटी दिल्या की राधा माताले एक गुणगान एक सनक सनातनान लोकांक सांगिले वर्णन हांव एक सांशे एक भजना रूपान म्हणत आसा कसने चूक असल्यारी म्हाका क्षम करता म्हणून तुमगेले मागोंगेन हांव स्टार्ट करता हरे कृष्णा तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानु सुते देवी प्रणमामि हरि प्रिये राधे जय जय माधव दयिते राधे जय जय माधव दयिते गोकुल तारुणी मंदर महिते
राधे जय जय माधव दयिते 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 दामोदर राटी वारधान वेशे दामोदर राटी जय राधे जय राधे जय राधे दामोदर राटी वारधान वेशे हरिनिष्कुट वृंदा विपिनेशे हरिनिष्कुट वृंदा विपिनेशे राधे जय जय माधव दयिते राधे जय जय माधव दयिते राधे जय जय माधव दयिते वृषभानुदाती नाम शशिलेखे वृषभानुदाती नाम शशिलेखे ललिता सखी गुणा रमित विशाखे ललिता सखी गुणा रमित विशाखे राधे जय जय माधव दयिते राधे जय जय माधव दयिते राधे जय जय माधव दयिते करुणं कुरु मयि करुणा भरिते करुणं कुरु मयि करुणा भरिते सनक सनातन वर्णित चरिते सनक सनातन वर्णित चरिते राधे जय जय माधव दयिते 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 राधा राणी तुका जय जयकारू माधवाले प्रीतीचे तू गोकुलांतू आशिले पूरा गोपी आणि सन्ना सन्ना चल्यो तुका पूज करतात तू अलंकृत जावनो दामोदराले एद्राक वत्तना दामोदराक तुगेल वै प्रीत चढ जाता ओ वृषभानुपुत्री ललिता विशाखा सखी जावन आशिली तुका कितली दृढ नंबिके प्रीती असा कृष्णा वैरी कितली प्रीती आणि करुणामयी आसा तू आणि हे तुगेले गुणगान सनातन सनक वर्णन करतात हरे कृष्णा जय श्रीला प्रभुपाद की जय ममता शणे माताजी की जय कसं चंदकोन म्हणलेलं माताजी हरी बोल हरी बोल फेस्टिवल सेलिब्रेशन म्हळ्यार अशी असता फुल्ल जोश आरी देवाले नाव म्हणकर आदेक थंय पावले केन्नाय राधेले कृष्णाले कृपा कटाक्ष तुमगेल वयर सद्दाय आसा अशीची तातवळी आमगेले अंतेवनु भजन सांगाची भारी लायक जाल माताजी
थँक्यू. मस्त मस्त धन्यवाद. धन्यवाद. आता चंदकोनो राधेक जय जय म्हण सांगोनो दोनी परफॉर्मन्स जाले. आता राधा राणी कशी दिसता म्हण एक पंता पळया. तप्त कांचन गौरांगी म्हणतोय श्लोक सान्वी. जय माताजी. सांग तप्त कांचन. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते पुत्री सुते देवी प्रणमामि. प्रणमामि हरिप्रिये. व्हेरी गुड. ऋषिकेश सांगतोय. जय माताजी. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. थँक यू व्हेरी मच ऋषिकेश आणि ऐशानी कामत आणि US आदोकोन जॉईन झालेलं असं. तप्त कांचना म्हळ्यार कसं नाही. तप्त म्हळ्यार आमगेला आमची गेल्यारी साधारण आम्ही रिलेट करूया. तप्पिल कांचना म्हळ्यार भांगर. तप्पिल भांगरा बಣ್ಣ किती गेला अंगा बಣ್ಣ कंचके तप्पिल भांगरा बಣ್णके त्यावी एक पंत तप्प इल भांगर नाही के 1000 पंत ते भांगर तापोन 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 कंचे मस्त ब्राईट शायनिंग भांगराचे के त्या भांगरा वर्ण ती गेले अंगा कलर. तीन केन्ना नील कलरा कापड घालचके कसं लाका ती गेले प्राण प्रियतम कृष्णाल बण्ण नीली म्हण सांगू. आणि ती गेले प्राण प्रियतम कृष्णान कंची कलराचे ड्रेस घालचे पीतांबर घालचे मोल्टन येल्लो गोल्डन येल्लो राधेल कलर राधेले उडगासे म्हण सांगू. तशी आमगेले कसन एक सौभाग्य म्हळ्यारी हे राधे आणि कृष्ण मिलन जावन आशिल्ले. साक्षात भगवान चैतन्य महाप्रभू ओनली 5 वर्ष पुढे केवल 5 वर्ष पुढे आमगेले हेंची कलियुगांतू आयलेले आमगेले परम सौभाग्य जावन आसा. सुवर्ण वर्णो हेमांगो वरांगश्चंदनांगदी ते चैतन्य महाप्रभू बण्ण गोल्डन कलर. विष्णू सहस्रनामान म्हणलेलंच नव्हे सुवर्ण वर्णो हेमांगो म्हणून. ते चैतन्य महाप्रभूले आता एक ಬಗ್ಗೆ एक कीर्तन ऐकूया. सुंदर बाला सचिदुलाला म्हणून सांगू येता सची भक्तीन विद्या पै हे हिंदी रस भजन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सुंदर बाला सची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में. सुंदर बाला सची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में. बाले चंदन तिलक मनोहर बाले चंदन तिलक मनोहर अलक शोभे कपोलन में. सुंदर बाला सची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में. सिरे चूड़ा धरसी बाले सिरे चूड़ा धरसी बाले बन फुल माला ये पर डोले बन फुल माला ये पर डोले. पहिनर पीता पतांबर शोभे पहिनर पीता पतांबर शोभे. नूपर ऋण जुणो चरणों में. सुंदर बाला सची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में. राधा कृष्ण एक तनु है राधा कृष्ण एक तनु है. निभुवन माजे बंसी बजाए
निभुवन माझे बनसी बजाए विश्वरूप की प्रभु जी सही विश्वरूप की प्रभु जी सही होत प्रकट ही नदिया में सुंदर बाला सची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में कोई गायत है राधा कृष्ण नाम कोई गावत है हरि गुण गान कोई गायत है राधा कृष्ण नाम कोई गावत है हरि गुण गान मंगल तान मृदंग रसाला मंगल तान मृदंग रसाला बाजत है कोई रंगन में सुंदर बाला सची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में भाले चंदन तिलक मनोहर भाले चंदन तिलक मनोहर अलक शोभे कपोलन में सुंदर बाला सची दुलाला नाचत श्री हरि कीर्तन में नाचत श्री हरि कीर्तन में नाचत श्री हरि कीर्तन में हरे कृष्ण हरी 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 बोल माताजी अत्यद्भुत चंदकोन मस्त चंदकोन सांगेल असं मस्त मस्त धन्यवाद माताजी आता ऍक्च्युली आजी भारी लायक चांग दिवस भद्र पौर्णिमा भागवतांतो म्हणलेलं आसा आयचे दिवस कोण भागवतम बुक कोणाकय दिता ना घेता तांकां लक्ष लक्ष टाइम पुण्य मेळटा म्हणून सांगून सांगिल्लें आसा आनी आयचे अनेक दिवस म्हळ्यार श्रीला प्रभुपादांनी स्वाम्यांनी संन्यास घेतिल्ले दिवस आनी तुमगेले पदांतू विश्वरूप म्हण म्हणली कुडले एक उडगास येयले आजी आयचे दिवस आमगेले चैतन्य महाप्रभू तांगेले अण्णा विश्वरूप प्रभूक सोदून घेवन साऊथ इंडिया आयलेले हेंचके तदना तांकां न्यूज मेळ्ळे थोडी पुरो फोन कम्युनिकेशन पुरो तितलें लायक नाशिल्लो तदन मस्त टायम जाता तांकां आयचे दिवस न्यूज मेळ्ळेले आसा कशें म्हळ्यार तांगेले अण्णा पंढरापुरांतू देह सोडला म्हणून आजी म्हाका तांगेले विश्वरूप प्रभुले चरण चिन्ह मेळ्ळेलें आसा तुमकां बरें दाखयता पळयाची हे विश्वरूप प्रभुले पंढरापुरांतू आसचे हे चरण चिन्ह आतां ಕೆಲವು जन म्हणटाची हांव देवू हांव राधे हांव कृष्ण केल मस्त जन आसाची हांव गुरु म्हाका पूज करा म्हूण मस्त डोंगी बोगस जन आसाची आमी कशी तसं जनाक करान तांकां तांणी देव न्हय म्हणून कशें प्रूफ करचें म्हणून श्रीला प्रभुपादान आमकां एक इजी एग्जाम्पल दिलें कसं म्हळ्यार तांगेले चरण चिन्ह आतां राधा राणी म्हणले तिका तिगेले चरणांतू चिन्ह आसता हे चरणांतू अशी अशी चिन्ह आसा अशी अशी चिन्ह आसा म्हण सांगून तिगेले चरण चिन्ह मेळ्ळेलें आसा दाखयता राधा राणीले लेफ्ट दाव पायांतू शुभ चिन्ह इक्र इक्र आनी राईट राईट उजव्या पायांतू कितलें की 8 की टोटल 19 चिन्ह आसा शुभ चिन्ह अशीची कृष्णाल पायांतू अशी अशी आसा म्हणून ऑलरेडी शास्त्रान सांगिल्लें आसा तांणी प्रतिपंत प्रकट जावन येताना त्या चिन्ह तांगेले चरण कमलान घेवन येतांची चैतन्य महाप्रभुले चरण कमल हे दोन्ही राधे आणि कृष्णा दोन्ही चरणाचे मिक्सचर अनेक नमुनेचे चरण चिन्ह आसा हे पुरे तुमकां सोदल्यार मेळटा
आत कोण हाव देव म्हणता तांक पुराय असल चिन्ह पुरा आसना पुळीवारू तुम्ही मेगेल चेडवाले नाटक पळोवन अशा पुरय सान 1 मिनिटाचे त्यांनी ऑन द स्पॉट केलेलं असं पौंड्रका वासुदेवाला पौंड्र त्या भागवतामाची काणी पौंड्रका वासुदेव म्हण असता तो म्हणचे हाव देव कृष्णाला असतानाची तागेल धैर्य पळयाची हाव कृष्ण म्हण तागेल अन्नाल नाव वसुदेव की तो हाव पौंड्रका वासुदेव म्हण तान आनी 2 जणांक अरेंज केला मागशी दाखोवन ताका शंकू चक्र 2 घेवच्याक आणि गद पद्म खंय गेल्यार ताका पनिशमेंट हे परत 2 घेवन वचका ताजेरी त्या नमुन्याची कृष्णाक चॅलेंज घालता तू देव की हांव देव पळय यो युद्धाक म्हणून सांगून तशी तदना द्वापर युगान कृष्णा नासतना आसील असल पुरे आत कितले मटा आस ढोंगी जन पुरे आसाची चलता म्हणून पुरे जना गोत्स केदने आमी केअरफुल जावन असका तशी कृष्णाक अनंत गुण आसा तांतू 64 भारी प्रधान गुण तशी राधिका कितली गुण आसा म्हण कोणाक गोत्सवा राधा राणीक 64 मेन क्वालिटी ऑफ कृष्णा म्हण पुढे जना गोतस राधा राणी कितलस की गोसवा शास्त्रान सांगता अनंत गुण राधिका 25 प्रधान सई गुण वश हे कृष्ण भगवान कितली गुण के कोणाक कळवे श्लोक ऐकून कळले वापस सांगता ऐकायच्या मथुरा माताजी कळले व्हेरी गुड माताजी 25 आणि तू 25 प्रधान गुण म्हणालस ना 25 25 प्रधान गुण अस तांतुवय एक गुण भारी प्रधान अस ते कसं की गोसव आशव केशव म्हण म्हणारी सक्कडांकय कंट्रोल करतलो कृष्ण त्या कृष्णाकची आकर्षण करून कंट्रोल करतरी आमगेले राधा राणी आलोचन करा कितले चंदी असतली ती कितली बुधंत असतली कृष्णाक कंट्रोल करतली ताकाची आशव केशव म्हणून त्या गुणा नाव ताका म्हणजे मदन मोहना म्हण सांग राधा राणी सांग मदन मोहन मोहिनी म्हण अनेक नाव मदन मोहनक आकर्षक करतली मदन मोहन मोहिनी म्हण सांग आता मी नेक्स्ट ऐकूच्या वच्चा पद अहो पश्यत चित्रम गोकुल राजी मणिमानम म्हणून भक्तीन माया नायक माताजी सांगच्या तसची हे जीव गोस्वामीन बरेल तसला गोपाल चंपूचे संस्कृत रश्य भजन हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण माताजी अहो पश्यत चित्रं गोकुल राजे महिमानम् अहो पश्यत चित्रं गोकुल राजे महिमानम् यैह सुत कर्मेण परिणयन यैह सुत कर्मेण परिणयन शर्मणे चिनुत कमलागणम् अमानम् अहो पश्यत चित्रम् गोकुल राजे महिमानम् अहो पश्यत चित्रम् गोकुल राजे महिमानम् यदनुकिल राधिकां निखिल सुख साधिकां यदनुकिल राधिकां निखिल सुख साधिकां अचित सकल समुदय सारम् अचित सकल समुदय सारम् अधेयदपि भवत्या मुहरति जनव्यताम् अधेयदपि भवत्या मुहरति जनव्यताम् वहति वहला फलम् अपार
गोकुलराजे महिमानम् अहो पश्यत चित्रम् गोकुलराजे महिमानम् उचितमपि तादृशं सहितनयमीदृशम् उचितमपि तादृशं सहितनयमीदृशं लब्धमरचयदमलरूपम् लब्धमरचयदमलरूपम् अपररतम् अपेयलम् प्रणयगतसफलम् अपररतम् अपेयलम् प्रणयगतसफलम् सबलम् हरत निजकुलभूपम् सबलम् हरत निजकुलभूपम् अहो पश्यत चित्रम् गोकुलराजे महिमानम् अहो पश्यत चित्रम् गोकुलराजे महिमानम् त्रिजगदति तारकं हृदयमति भारकं त्रिजगदति चारकं हृदयमति भारकं धर्तुं भभितोऽपि न शक्यते तद्धिह परमं सुखम् धर्तुं भवितोऽपि न शक्यते तद्धिह परमं सुखम् विवाहवाद्यम् उन्मुखम् विवाहवाद्यम् उन्मुखम् हृदिवसति च वितर्क्ष्याते हृदिवसति च वितर्क्ष्याते अहो पश्यत चित्रम् गोकुलराजे महिमानम् अहो पश्यत चित्रम् गोकुलराजे महिमानम् गोकुलराजे महिमानम् गोकुलराजे अहो पश्यत चित्रम ಗೋಕುಲರಾಜಿ ಮಹಿಮಾನಂ. ಈ ಭಾರಿ ಚಂದಿ ಭಜನ ಜೀವ ಗೋಸ್ವಾಮಿನ ಗೋಪಾಲ ಚಂಪ್ ಅಂತೂ ಸೆಕೆಂಡ್ ಚಾಪ್ಟರ್ ಅಂತ ಸೆಕೆಂಡ್ ವಾಲ್ಯೂಮ್ ಅಂತೂ 35th ಚಾಪ್टर ಅಂತೂ बरयले सर. जीव गोस्वामी म्हणतात की गोकुलाचे अद्भुत दिव्य जावनशील वैभव पळयाची भाग्यवंत जावनशील असंख्यात देव देवता सक्कडे श्रीकृष्ण परमात्माले वार्डिकेचे शुभ समारंभाक आयिल्ले आसाची. सुर्वेचरण सांगतात की सकळांपशी अति सुंदर आणि सकळांपशी अति खुशेरी आशिल्ली राधा राणीक सकडे पळयाची ती अतुलनीय म्हळ्यारी कोणाले उठ तिका तुलन करच्याक जायना तसल ती राधा राणी तिगेल ते तारुण्य शाश्वत जावन आसा. मुखार सांगताची की नंदरायान तागेल पुताले म्हळ्यार श्रीकृष्ण परमात्माले वार्डिकेक घालचे वस्त्र आणि कृष्णाले श्रृंगार म्हळ्यार अलंकारो त्या वार्डिके समारंभाक योग्य जावका म्हणून सक्कड व्यवस्था केलेले आसा. आणि बलरामू आणि बाकी सक्कडे रायाल संबंधीक भारी प्रीतीन प्रेमान द्वारकातकून वार्डिकेक आयिल्ले आसाची. तशीच मुखार सांगताची नंदरायल ते हृदयांतू इतली खुशी भरल्या म्हळ्यार काय ती खुशी तीन लोकांतू भरला रे ते त्रैलोक्य उणी पडतके तितली तागेले ताका मस्त खुशी जाता त्रैलोक्याची उणी पडतके. तशी त्या वार्डिकेचे शपथ घेवची विधी पळोवच्याक तागेले मन तळमळत असता म्हूण सांगून
जीव गोस्वामी भारी चंद कोण हे भजन ఏంటో వివరిస్తాच. హరే కృష్ణ. మాకు एक అవకాశ दिल्याక धन्यवाद. हरे कृष्ण. मुरलीधर प्रभु चरण प्रभु धन्यवाद. हरे कृष्ण माताजी. मस्त चंद कोण तुम्ही पद सांगितलं असं विथ हार्मोनियम बेस्ट झाला माताजी. आणि ट्रान्सलेशन आहे लायकच माताजी. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. आता तुमगेल पुरे मन तळमळ येतश पुर हांगो आनीके मस्त चेडू राधे कृष्ण जाव नायलेंची आता नेक्स्ट तांगेले डान्स चेडू पूरे रेडी जायाची. ताजे पुढे आम्ही राधेले अन्नप्राशना बग्गे ऐकूया. सो आम्ही पुरे आमगेल बाबांक पुरे अन्नप्राशना 6 महिने म्हणतान करताच न्हू. तशीची राधेके अन्नप्राशना प्रोग्राम असता 7 महिने तिगेल 7 महिने म्हणजे स भरतरी वृषभानु महाराज अन्नप्राशना प्रोग्राम करचे म्हण सांगून म्हणजे फर्स्ट फूड ग्रेन घालचे. आम्ही पुरे आमगेल चेडवांक फर्स्ट गोरुल की देवाल की प्रसाद सीताच की ग्रेन्साच कसने लावयताच तांगेल तोंडांत. तशीची राधेले हे भारी विजृंभणेर करचे म्हणून घोषण करताची. व्रजवासिंग पुरे जन आपयताची. नंद महाराज यशोदे बलराम कृष्ण ग्वाल बालक गोपी सकडे येताची. सैड दकोनु यज्ञ कुंड दवरला मंत्र घोष जातस ಹೊಡೊಡ್ಡ पूज जातस. राधे राणी फर्स्ट टाइम खावच कतीर नमने नमने नैवेद्याक पुरे दवरला मस्त मस्त रांद पुरे केल्ला पुरे जाल्ले. हंग सಣ್ಣ ಸಣ್ಣ ಗ್ವಾಲ್ ಬಾಲ ಸಕ್ಕ ಪುರ ಆಸತ್ ನಾವ ಕೃಷ್ಣಾಲೆ ಚರಡು ಗೋಪ ಪುರೆ ತಾಂಕ ಪೂರೆ ಫಸ್ಟ್ वाढ फर्स्ट वाडो बेस करायला त्यांनी पुरे कवचा बेसल्यांची. तदना राधे तिगे 7 महिनो घोडो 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 कोनेतके कृष्ण कतस नव कृष्णाल प्लेट हात घालनो त्याची कृष्णाल उच्चिष्ट कतके. तदन पुरे जन पळून शॉक आम्ही इतलं व्हड प्रोग्राम अरेंज केल्यार ही वचून कृष्णाला प्लेटाच खातस म्हणून. राधा राणी कोण ती गुरु तत्व रिप्रेझेंट करता. ती आमक शिकवून दितस कसं म्हणारी कसं खाऊच असल्यार बाई कृष्णाल उच्चिष्ट खाऊका कृष्णाला नैवेद्य केलेलेची प्रसादो खाऊका म्हणून ती तिगल फर्स्ट खाणा दाखवूनची ती आमका दाखवून दितस. तशी आम्ही तीन करची रांदुपा बग्गे ಡ್ಯಾನ್ಸ್ ಜಾತ್ತರ ಪಳಯ ಅತ್ತ ಚಂದ ಡ್ಯಾನ್ಸಸ್ ಚರಡು ಆಲೆ. जय राधे जय कृष्ण जय वृंदावन हे सेकंड वर्षन तावळ ऐकलेले संस्कृताचे हे ब्रज भाषेचे. हाँ पद प्ले करा प्रभुजी. हरे कृष्णा. जय राधे जय कृष्ण जय वृंदावन रसिका मुकुता मानी जय गोपिकानंद. राधे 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 श्याम राधे राधे श्याम
कृष्ण जय वृंदावन रसिका मुकुता मानी जय गोपीगण ओ रसिका मुकुता मानी जय गोपीगण जय राधे जय कृष्ण. भारी लायकून केला तुम्ही. राधे कृष्ण ललिता विशाखा जाऊन मस्त लायकून केला. थँक्यू व्हेरी मच. हरी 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 बोल. श्री श्री राधा कृष्ण चंद्र तांगेले कृपा कटाक्ष तुमगेल वैरी तुमगेल फॅमिली वैरी सद्दै दवन घेऊन असो. आता हंगा वैरश्ची सन्मती कामत हेब्री दकोनो मागिरी अशिता डी शानबाग ही बेंगळूरा दकोनो कडेरी सान्वी पै आणि नव्या पै आणि कोटेश्वरा दकोनो हे डान्साचे कोरिओग्राफी आणि गायडन्स पुरे सान्वी पै कृष्ण जल्ला तीन केलेले आणि तांका सपोर्ट दिलेला आहे तांगेला अम्मा स्नेहा पै माताजी. सगळ्यांकय तुमगेल्या फॅमिलीकय पुराय जनाक अनंत अनंत कोटी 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 धन्यवाद. अशी तात्तवळ येवन तुमगेल्या विंगड विंगड टॅलेंट डान्स पुरे हांगा कोरका म्हणून विनंती. थँक्यू. आता मी आणि आजचे एक लास्ट एक कीर्तना ताजी पुढे आम्ही पळया कसन म्हळ्यार हिगेले राधा राणीले ರಂದಪ್ करचे शक्ती. एक पंत राधा राणी तिगेले बाललीली करता असता तदना एक पंत दुर्वास मुनी ते बरसाना जावन वता असताना तांनी पळयताची ही कोण बा हेण मुनी चंदी चेल्ली खेळतास म्हण सांगून कडेरी त्या चेल्ली आपयता यागो हंगा मक्का तू कसने कोण दितवा म्हण सांग कवचाक. दादा तई आसिल विंगड बालिका पुरे म्हणताची तुमको तस ही कसं लायक ರಂದಪ್ करत म्हण सांगून पाकशक्तीचे प्रवीण ही कसन सांगलारी कोण दिता म्हण सांगता. तर दुर्वासा मुनी खुशी जाता ती दूध पाकोन हाडता. दूध पाकाक सम ಏಳು कर्पूर आणि पुरे सुगंध द्रव्य घालून भारी लायक दूध पाकोन दुर्वासा मुनीक दिता. फर्स्ट तिक पळोनूच डाऊट आसिला ही कोणकी हे प्रपंचाची संसाराचे चेल्ली नाही म्हण सांगून ते दूध पाकू खातरी तांका एक आनंद जात म्हळ्यारी तांका आता डाऊट ना ही गोलोक स्वामिनी राधा राणीची म्हण सांगून प्रकट कोच सांगून घेवचे जायना ताकाची दाखवून दिवचे जायना अशी मनांतूची प्रार्थना करताची तिक नमस्कार घालताची आणि तिका बायच जना दाखवून दिवचे खातीर म्हणताची दुर्वासा मुनी राधा राणी तू केल्लेल ರಂದಪ್ कोण पुरे जेवतके तांगेले यश चढता बल चढता बुद्धी चढता रूप चढता गुण चढता म्हणून वर दिवन वतके दुर्वासा मुनी. तशी ಸ್ವಲ್ಪ दिवसान कसं झालं की हे न्यूज यशोदा माया कळतके राधा राणीन केल्लेल ರಂದಪ್ खाल्लारी रूप गुण आयुष्य पुरे वृद्धी जाता म्हण सांगून ती येवन कीर्तिदा माताजीला निमगितके तुगल राधा राणी पेटयत गो आमगेल घराक ರಂದಪ್ करूक तदन आमगेल कृष्णाले यश चढता रूप चढता गुण चढता पुरे वृद्धी जाता. तशी राधा राणी सद्दै यशोदाल घरांतू ರಂದಪ್ करचे सिल्के. आजीक वय आम्ही पळवेता आमगेल्या किचनांतू पुरे ರಂದಪ್ करचे जाल्यार इवन आमगेल्या टेंपलांत देवस्थानांतू पुरे ರಂದಪ್ करता मस्त अनवाळेर शुद्धार करताची कसला म्हळ्यारी त्या राधा राणीने प्रूव कोरका कसं पुरे मेगेले प्राण सखाक केल्ला हे पुरे रसा पुरे समस्व ओके वे म्हण सांगून राधा राणीन ओके म्हणला मात्र कृष्णान ते नैवेद्य स्वीकार करचे. तश जावन राधा राणीले आमगेले वासेरी म्हळ्यारी राधा राणीले वासेरी अनेक विषय कसं म्हळ्यारी आज इथे अनंत काल दकून राधा राणी ರಂದಪ್ करता आयला लायक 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 पुरे भक्ष्य भोज्य केला. आज इथे तीन कंचे एक आयटम रिपीट केलेला नाके आलोचन करा कंची रवने पाक प्रवीणे म्हणून आमगेल घरात कशी वाराक 5 दिवस दाळीता व्हायची नवाज तशीची तिगल तशने एक पंत केलेल कसने रिपीट करने त्या नमने पाक प्रवीणे
आता मी वापस ऐकूया. राधा राणी की जय, महाराणी की जय म्हणून फेस्टिवल मोड आहे येवया. मागीरी पुरेजन वचनुकाची लास्ट नाही, ताजी मागीरी ब्रजमंडल परिक्रमा आसा. सो आता आमकां राधा राणी की जय पद म्हण येता तसची डॉक्टर सीमा माताजी आणि तिगेले चेडुवा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. राधा रानी की जय, महारानी की जय, राधा रानी की जय, महारानी की जय, बोलो बरसाने वाली की जय जय जय, बोलो बरसाने वाले की जय जय जय, तकुरानी की जय, हरी प्यारी की जय, तकुरानी की जय हरी प्यारी की जय, वृषभानु दुलारी की जय जय जय, वृषभानु दुलारी की जय जय जय, गौरंगी की जय, हे मांगी की जय, गौरंगी की जय, हे मांगी की जय, ब्रजराज कुमारी की जय जय जय, ब्रजराज कुमारी की जय जय जय, ब्रज रानी की जय, ब्रज देवी की जय, ब्रज रानी की जय, ब्रज देवी की जय, गेह वरवान वाली की जय जय जय, गेह वरवान वाली की जय जय जय, राधा रानी की जय, महारानी की जय, बोलो बरसाने वाली की जय जय जय, बोलो बरसाने वाले की जय जय जय, राधा रानी की जय. हरी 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 बोल. राधाष्टमी म्हणली कुळ्ळे हे पद नाशी राधाष्टमी जायना भारी चंद पद. मस्त मस्त धन्यवाद डॉक्टर सीमा माताजीला चरडू अंक. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आता ಸೆಲೆಬ್ರೇಷನ್ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕುಳ್ಳೆ ಪೂರ ಜನನ ಒಟ್ಟು ಕೋರ್ನು ಜಾಯಿನ್ ಜಲ ಲೈಕ್ जाता पुरे जन तशी पळोवन बेसची पशी पुराय जन ಒಟ್ಟು कोर्नु राधे राधे जय जय म्हणल्यार कित लायक जाता. एक्चुअली कोणाक पुरय हे जन्म मृत्यू जरा व्याधी हे चक्र दखून भायर येवककी तन्नी पुरय हरिनामाक ಡ್ಯಾನ್ಸ್ करककी कोण पुरे नाचता तन्नी हे पुरे जन्म मृत्यू जरा व्याधी तंतू त्या चक्रांतू नांची म्हण सांगिल असं. सो तुम्ही पुरे जाय जला व्हिडिओ ऑफ अंतूची ना व्हिडिओ ऑन अंतू, ऑडिओ ऑफ अंतू ना ऑडिओ ऑन अंतू दवराची. आता आम्ही वय म्हणया राधा राणी की जय तुम्ही जय जय म्हळ्यार पुरो ना राधे राधे कसं नाही म्हणा, देवाल नाव म्हणा. हेजे आमगेर भागवत पुराण कोंकणीचे आमगेर पुरे मेन उद्देश म्हणारी तुम्ही पुरे देवाल नाव सांगू न्हू राधा राणी कृष्णाले कृपा कटाक्ष पात्र जाऊ का म्हण सांगून. नॉइस असेल तानी पुरे म्यूट कोण घेवेत. राधा रानी की जय, महारानी की जय, बोलो बरसाने वाली की जय, बोलो बरसाने वाली की जय, माँ प्यारी की जय, ठाकुर रानी की जय, बोलो भानु दुलारी की जय, बोलो भानु दुलारी की जय, गणा प्यारी की जय, सुकुमारी की जय, बोलो मन मोहिनी की जय, बोलो मन मोहिनी की जय, जय, रानी की जय, सुखदानी की जय, बोलो नवला किशोरी की जय, जय, पिया जोरी की जय.
श्यामा गौरी की जय, बोलो लाडली श्यामा की रूपवारी की जय, रूपवारी की जय, बोलो स्वामी राधा की महारानी की जय, महारानी की जय, बोलो बरसाने वाली की थैंक यू थैंक यू थैंक यू वेरी मच. ಕೆಲವು ಜನ ಡ್ಯಾನ್ಸ್ ವೈ ಕರ್ತಸಿಲ್ಲ ವೆರಿ ಗುಡ್. ರಾಧೆಲೆ ಕೃಷ್ಣಲೆ ಪದ ಹಾಕ ನಂಚಲೆ ಹೆದ್ನಕೈ जन्म मृत्यू चक्र ಅಂತೂ नांची. थँक यू व्हेरी मच. आणि वापस अनेक पद असं मागीर वापस तुम्ही डान्स करेत जय जय म्हणत. ताजे पुढे आम्ही अनेक कसं पळया म्हणारी हा अनेक एक स्पेशल एक प्लेस दाखयत तुमका भांडेरावन म्हण सांगून हे हंग कसं जाल्यार म्हण पळया. हे भांडेरावन म्हळ्यार राधा कृष्णाले विवाह जालेले ब्रह्मल अध्यक्षतेरी विवाह जालेले तसले प्लेस हे वृंदावनान तस अंतू हे प्लेस अंत कसं जलके हे प्लेसान तुझी राधा राणी आणि नंदगोप वृषभानु महाराज कीर्तिदास सगळे गोलोकाक चमकलेला हे प्लेस आदुकुनोची भारी इंपॉर्टंट प्लेस हे एक पण कसं जात की 100 वर्ष नंतर राधेल आणि कृष्णाला विराह जातरी 100 वर्ष नंतर कृष्ण वापस येता तांगेला वापस मिलन जाता ताज मागिरी हे प्लेसारीची त्या रूक उपरे आणि केस तादन असं 5000 वर्ष पुढले त्या प्लेसारी ಹೊಳ್ಳಿ ರತ್ ಎತ್ಕೆ ಆಕಾಶಾರ್ ದಕ್ಕುನು ಕೈ ದಕ್ಕುನ ಇಲ್ತೆ ಗೋಲೋಕ ವೃಂದಾವನ ದಕ್ಕುನ एक ಹೊಳ್ಳಿ रथ उबून एतके त्या रथाच्या डिस्क्रिप्शन दिलेलं शास्त्रारी त्या रथ 4 योजन दिवके एक योजना म्हळ्यार 8 किलोमीटर आलोचन करा रथ 4 योजना दिग्गाय त्या रथाक फुल्ल पारिजाता फुल्लाचे डेकोरेशन्सके आणि धवे स्क्रीन फुल्ल सुत्तू त्या गोलोकाच्या रथाक बांधला की आणि तांतू ते आसिले सगळे 1000+ लक्ष लक्ष गोप्य पुरे चढताच के त्या रथारी आणि आमगेले वृषभानु महाराज चढता कीर्तिदाय चढता राधा राणवी चढता नित्य सखी नित्य गोपी मंजरीस कोण पुरे ते आसिले तांनी स्वशरीर त्या शरीर घेऊनची गोलोकाक वत्ताची म्हणून सांगितलं आजी सांगितलंय काणीन तू चढते पुरे तुमक नवे म्हणून लेखता नाही वा म्हळेल ना फस्टची राधा तत्व राधेल ಬಗ್ಗೆ आमक पुरे काय ಗೊತ್ತಾ म्हणून हे पुरे अद्भुत रहस्य आम्ही पुरे हे पुरे कोण घेवकाची आता आम्ही अनेक एक भजन म्हणया हे मनशाक कसन म्हळ्यारी पुरे जनान अलर्ट जावन अटेंटिव्ह जावन एकही क्लॅप पुणी मारा राधे राधे म्हणा जय जय आईल कडेन जय जय म्हणाची हे सांगून ताजे मागिरी ताजे पुढे अनाउन्समेंट सांगता ताजे मागिरी नरसिंहा प्रेयर सांगून आयच्या सेशन क्लोज करूया हाजे मध्येन तू ब्रजमंडल परिक्रमा 1 मिनिटाचे पुरे जन अलर्ट जावन बेसाचे जाय जाल्यार व्हिडिओ ऑन करीत ऑडिओ वे ऑन करीत आता अनाउन्समेंट कसन म्हळ्यार चांग जनाकची वाईट कसला जाता आम्ही मस्त पळोवन अशा पुरो चांग जनाकची वाईट जेवच्यो इतान आम्ही देवाक कितली बिश्टोन अशा पुरो तशें कसं करचें देवान इतली चांग उतो इतली सानप्रायो इतली अशी तशी चांग जनाक वाईट कसला जाता म्हळ्यार कॉमन क्वेश्चन आमकां एक आसा ते क्वेश्चनाक आमकां आन्सर दिवच्या वतसची हिस ग्रेस डॉक्टर मुरलीधर प्रभू हांनी बॉम्बे दखून हे सोमारा आणि बुधवारा रात्री 8:30 to 9:30 8:30 दखून 9:30 कोणा पुरे क्वेश्चन आन्सर जावका
त्यांनी पुरे हे अटेंड जावका ओके वा आणि भागवत पुराण कोंकणी त्यांनी तुमको पूरे सद्दां व्यस्त दवच कतीरा नमने नमने प्रोग्राम कोण आयोजन करताच ताची सो सद्दां सक्कडांनी येवन ताजे सदुपयोग घेवका आता नेक्स्ट टॉपिक असं भारी एक पॉवरफुल टॉपिक तुमको पूरे जावका सिलेची तुम्ही पुरे बिस करून नज्ज सिलेची टॉपिक ते स्पेशल टॉपिक ते इनॉग्रेशन करू येता संची स्पेशल स्पीकर त्या टॉपिका नाव कसं म्हणारी 10 offenses to the holy names of the Lord 10 नाम अपराध आम्ही सकडे हरे कृष्ण महामंत्र म्हणताची जप करताची कोण पुरे करतानाच की आज इदकुनो 5 मिनिट लागता चढ म्हणारी 108 टाइम्स हरे कृष्ण महामंत्र म्हणतात कोण पुरे आज ते करलेल ना की एक पण ट्राय करायची प्रभुपादन म्हणलेलं असं चॅन्ट हरे कृष्ण अँड बी हॅपी तुमक जाय जाल्यार गायडन्स दिवच्याक भागवत पुराण कोंकणीन मस्त टीम आसाची तुम्ही जॉईन जावेत हे जप करताना आम्ही कसं लाक मुखारी वतनाची स्पिरिच्युअली आध्यात्मिक जाऊन आमगेले मुखार वच कसं नाही दिसना 10 वर्ष पुढे कशी असेल तशी असं कसं नाही चढ उडना कसं लाक म्हणून आमकां डाऊट येऊन अशा पुरो आम्ही ಕೆಲವು अपराध करता असताची नाम जपा वटू 10 नमुनेचे अपराध असके त्या खंयची पुरे नाम अपराध म्हणून सांगून आमकां डिटेल्ड सेशन एक दिवस एक अपराधा ಬಗ್ಗೆ डिटेल्ड एक्सप्लेनेशन आमगेले भागवत पुराण कोंकणी हाजे भक्तवृंदाचे वरिष्ठ भक्त पुरे आमकां दिवच्या वता आसाची ते प्रोग्रामाचे इनॉग्रेशन दिता आसाची हिज ग्रेस डॉक्टर विश्वरूप प्रभू मस्त फेमस भारी लायक कोण त्यांनी एक्सप्लेन करचे आसा कोणेय हे सेशन मिस करू नजे हे आसचे विश्वरूप प्रभूले क्लास आसचे 16th सप्टेंबर सॅटर्डेची नेक्स्ट सॅटर्डे नेक्स्ट शनिवारू संजे 7:30 आणि वरलेल पूरे 10 ऑफेन्सेस आसचे 8:30 सोमार बुधवार शुक्रार वाराचे एक दिवस सोडून एक दिवस शनिवार मात्र स्पेशल 7:30 पुरे जन अटेंड कराची मिस करू नकाची आणि नेक्स्ट एकादशी येवचे 21 सप्टेंबर त्या एकादशीक फुल संपूर्ण भगवद्गीता पारायण आस कोणेय चेडवांकी होड्डांकी हे पारायणात तू भाग घेवका भगवद्गीते रिसाइट करून कृष्णाले राधाले कृपा कटाक्ष पात्र जावका म्हण आसल्यारी तुम्ही गायत्री कामत माताजी ना राजेश्वरी राव माताजी आणि विंगड माताजी आसाची म्हाका गोतना ना मुरलीधर चरण प्रभुजी हांका कॉन्टॅक्ट करेत आणि 29 सप्टेंबर ताजी नेक्स्ट गुरुवार तादन चरडूवाल भजन आस आज तुम्ही पळयलें ना होड्डाल भजन कितलाय जाता ऐकूचें आणि तशीच चरडू आनीकय मुग्ध जावन आनीकय भावपूर्ण जावन सांगू वता संची तुमगेल कोणेय चरडू आसाची ना चरडूवांक नाव दिवका म्हण आसल्यारी तुम्ही ते नाव गायत्री कामत माताजी ना राजेश्वरी राव माताजीक दिवेत हे पूरे प्रोग्रामाचे तुमका अपडेट्स ग्रुपान येता आसता अंत कोणी नवे आसाची ग्रुपान नाची म्हण सांगून जाल्यार तुम हांगा गुर्तसिले कॉन्टॅक्ट करेत तुमका व्हॉट्सएप ग्रुपाक चॅट लिंक जॉईन जावची लिंक मेळटा तुम्ही तांतू जॉईन जावेत ताजे पुढे आता सान एक ब्रजमंडल परिक्रम करया आता ताजे पुढे एक क्वेश्चन निमगिता ब्रजमंडल वृंदावनाचे राणी कोण राधे व्हेरी गुड राधा राणी आता आम्ही राधा राणीला नाव सांगया कोण राधे राधे म्हणता त्यांनी कृष्णाल कृपा कटाक्षक पात्र जाता म्हण आता ते सांगिल असं पुरे जन घरान बेसील कडेनाची एक नाव सांगता वृंदावन परिक्रमाचे एक प्लेसाचे राधे राधे म्हणा ओके वा तुम्ही थम्स अप गलारी मग कळता व्हिडिओ ऑन केलारी कळता तुम्ही म्हणतासची म्हणून दैकोन म्हणा कृष्णाल कृपा कटाक्षक पात्र जाया एटलीस्ट चढू पुरे व्हिडिओ ऑन करा
म्हणाची राधे राधे ओके वा स्टार्ट करूया वा 1 मिनिट मेगेल चेडू हांव पळयता विष्णू विभू वृंदावन में ब्रजमंडल में गोकुल नगरी वर्तन में वृंदावन में बाबूजी में बलदेव जी में गोजिल में गोसी में भी कामा में भी कांट में भी बसई में भी कटल में भी पहरारी में भी केशवा में भी शेरगढ़ में भी राधे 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 जतीपुरा में कबर बिंद में परमदरा में राधा कुंड में राधा कुंड में भोजन काली राधा कुंड में कुंड में नामादय में में भी में भी रामवन में भी गहवर वन में साकेत वन में बद्री में भी करण पहाड़ी कोकिला वन में ब्रजमंडल की रज में चीर घाट में नंद घाट में भद्रावन में शेष साई हवन में वन में वन में कुमुद्र वन में शांतनु कुंज में गोविंद कुंड में अनयोर में भी चंद्र सरोवर सुरभि कुंड में गोपाल कुंड में भांडीरवन तो मानसरोवर मानसी गंगा पटवन में भी सम्यक वन में आमोद वन में गोपाल महल में भी गोपी कुंड में बहुला वन में सरोवर वीर कुंड में जावट में भी चिंता कृष्ण में पांड घाट में काली घाट पे वंशी घाट पे यमुना तट पे यमुना पानी में चारों तट पे तट पे झूला पांचों पहाड़ कुंज चारों पोखर चारों पवाड़ी पत्र भी बोले नहीं बोले राधे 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 थैंक यू वेरी मच मस्त धन्यवाद कोण पुरा राधे राधे म्हणल्या म्हणून म्हणलेले तांकां कोण पुरा म्हणी राधे राधे म्हणचे अभ्यास करून स्टार्ट करा कृष्णा नाव म्हणा हरे कृष्णा महामंत्र म्हणा राधा कृष्ण कृपा कटाक्ष पात्र जया सांगेल कीर्तनाक डान्स करा आणि जन्म मृत्यू चक्करादकून पार जया आता अनेक पद सांगून
छान अशीची मागीर नरसिंह आरती सांगून आयट सेशन कैत करता कोरिया मुरलीधर चरण प्रभु कसं विंगड अनाउन्समेंट असवा ना माताजी कोणाकी कसं नाही सांगू असल्यार आता सांगाची ओके श्री राधे गोपाला भज मन श्री राधे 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 श्री राधे गोपाला एटलीस्ट व्हिडिओ ऑन असेल तर प्रशिशी डान्स करायची भज मन श्री राधे श्री राधे गोपाला भज मन श्री राधे यमुना तट पे हरि हरि गास यमुना तट पे हरि हरि दास गैया चरावे नंद लाल भज मन श्री राधे श्री राधे गोपाला भज मन श्री राधे वृंदावन में रास रचावे वृंदावन में रास रचावे सखिया नचावे नंद लाल भज मन श्री राधे श्री राधे गोपाला भज मन श्री राधे मैया यशोदा दही बिलोवे मैया यशोदा दही बिलोवे माखन खावे नंद लाल भज मन श्री राधे श्री राधे गोपाला भज मन श्री राधे नैया मेरी डगमग डोले मैया मेरी डगमग डोले पार लगा दो नंद लाल भज मन श्री राधे श्री राधे गोपाला भज मन श्री राधे श्री राधे गोपाला भज मन श्री राधे श्री राधे गोपाला भज मन श्री राधे जय राधा जय राधे जय राधे जय श्री राधे जय राधे जय राधे जय राधे जय श्री राधे थैंक यू वेरी मच सान्वी नरसिंह प्रेयर सांगतवा जय माताजी उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् श्री नरसिंह जय नरसिंह जय जय नरसिंह प्रह्लादेश जय पद्मा मुख पद्मा भृंगा नामस्ते नरसिंहाय प्रह्लाददायिने हिरण्याकाशिपोर्वक्षः शीलाटङ्कानकालाये इतो नरसिंह परतो नरसिंह यतो यामि ततो नरसिंह बहिर्नरसिंह हृदये नरसिंह नरसिंहमदिं शरणं प्रपदे तव करकमलवरेणखाम् अद्भुतशृङ्गां दलिता
हिरण्यकशिपु तानुभृङ्गां केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे स्वामी जय जगदीश हरे जय नरसिंहदेव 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 जय नरसिंहदेव जय प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज प्रहलाद महाराज जय प्रहलाद महाराज नित्य गौर हरि बोल हरि बोल हरि बोल नित्य गौर हरि बोल जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद हरे कृष्ण माताजी हरे कृष्ण मस्त धन्यवाद चंद कोण सांगिल असं आम्ही राधेक जयकार सांगू न आयचे सेशन विराम देऊया जय राधे जय राधे जय राधे जय श्री राधे जय राधा मदन मोहन राधे जय राधा दामोदर राधे जय राधा श्याम सुंदर राधे जय राधा रमण राधे जय राधा गोविंद राधे जय राधे गोकुलानंद राधे जय राधा गोपीनाथ राधे जय राधे जय राधे जय राधे जय श्री राधे जय कृष्ण बलराम कृष्ण बलराम जय वृंदावन धाम जय गौरानिताय गौरानिताय जय गौरानिताय निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल जय जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव जय जय गुरुदेव अनंत कोटि वैष्णव वृंद की जय हरिनाम संकीर्तन की जय श्रील प्रभुपाद की जय श्रील गुरुदेव की जय भागवत पुराण कोंकणी भक्त वृंद की जय वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः All glories to the assembled devotees. Hare Krishna.